welcome to Clinilaunch. I'm myself Kiran Shirkure. So I'm the speaker of the today's session. Hello everyone, I'm Samita. I'm from Vijaypura, Uttar Karnataka. I have completed my masters in zoology and I have completed it from GSS College Belgavi from Rani Chennamma University, and currently I'm taken the class here offline of CR and BI combination course I have taken. Okay. So which language you want? I am comfortable in Marathi, English and Hindi. Okay, you know Marathi. Yes. Okay. So तुमचं नाव काय म्हटलं तुम्ही? माझं नाव अस्मिता आहे. अश्मिता. So तुम्ही बेळगावमध्ये कंप्लीट केलं आहे काय? Okay, I'm from Belgavi also. Okay. Yeah. So तुम्ही क्लिनिकल रिसर्च इन्स्टिट्यूट बद्दल कसं माहिती झाली तुम्हाला? मी ॲक्च्युली आफ्टर मास्टर्स मी एका वेबसाईटवर सर्च करत होते फॉर बेटर courses in future. So I don't want to go in normal basic teaching field. So I have just मला वेबसाईटवरून कळालं Clinilaunch बद्दल, आणि रिव्ह्यूज आणि रेटिंग्स पण खूप छान होते. त्याच्यावरून मला वाटलं की आय शुड टेक द कोर्स फॉर क्लिनिकल रिसर्च अँड बायोइन्फॉर्मॅटिक्स. सो बेळगावमध्ये तुमचं ग्रॅज्युएट कंप्लीट झालं? हां, पोस्ट ग्रॅज्युएशन. ओके. कधी कंप्लीट झालं आहे? आय एम म्हणजे माझं 2023 बॅचमध्ये कंप्लीट झालं. ओके. सो कुठं म्हणजे जॉबसाठी सर्च केलं होतं काय जस्ट कोर्ससाठी सर्च करत होते? नाही, मी फक्त कोर्ससाठी सर्च करत होते. ओके. कधी जॉईन झाला तुम्ही इथं? मी 30 एप्रिलच्या बॅचला जॉईन झाले. दिस मंथ? प्रिव्हियस मंथ. प्रिव्हियस. ओके. सो कसं वाटलं तुम्हाला क्लिनिकल रिसर्च? एक्सपिरियन्स खूप छान होता. जे ट्रेनी जे आम्हाला शिकवतात ते खूप छान व्यवस्थित एक्सप्लेन करतात, आणि आम्ही असं अजून असं क्वेश्चन्स विचारले तरी पण त्यांचं एक्सप्लेनेशन खूप छान असतं. ओके. सो आय लाईक द इन्स्टिट्यूशन. ओके. सो सिलेबस आता कसं सगळं छान शिकवतात? हो, सिलेबस सगळं व्यवस्थित चालू आहे. डाऊट सगळं कसं? डाऊट क्लिअरेशन पण अप टू द मार्क एकदम व्यवस्थित आहे. ओके. सो किती मंथ झाला आता वन मॉड्यूल? मी इथं जॉईन होऊन 1 मंथ झालं, 1 मॉड्यूल कम्प्लीट झालेलं आहे. ओके. म्हणजे ट्रेनर्स कसं आहेत आणि प्लेसमेंट वगैरे काय आता तर स्टार्ट झालं? आता अजून नाही स्टार्ट झालेलं. ओके. सो ट्रेनर कसं आहे? डाऊट सगळं क्लिअर करतात? हां, इज व्हेरी गुड. LMS पोर्टल हे सगळं लाईक? हां, LMS पोर्टलचा ॲक्सेस पण सगळं एकदम क्लासेस स्मूथ आहे. लिंक सगळं वगैरे व्यवस्थित मिळते, आणि इवन वी कॅन सी द ऑल द क्लासेस ऑफलाईन ॲज वेल. सो तुम्ही एकटाच जॉईन झाला आहे का तुम्ही कुठल्या फ्रेंड्सला रेफर करणार लाईक विचार? आता सध्या तरी मी एकटीच जॉईन झालेले आहे, आणि इन Okay. फ्युचर इफ आय गॉट द चान्स आय डेफिनेटली रेफर माय फ्रेंड्स. ओके. सो आमच्या व्ह्युअरला सांगा की तुम्हाला कसं वाटलं CLR, आणि इफ तुम्हाला काय तर फ्रेंड्सला रेफर करायचं असलं तरी तुम्ही रेफर करू शकता. ओके. सो मला इन्स्टिट्यूशन तर खूप छान वाटलं. सगळे ट्रेनी आणि जे कोण पण हेल्प करणार आहे दे आर व्हेरी फ्रेंडली, आणि व्यवस्थित तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन विथ इन्स्ट्रक्शन सगळं मिळतं इन ॲडव्हान्स. सो मला जर चान्स मिळाला इन फ्युचर माझ्या फ्रेंड्सला रेफर करायचं तर मी डेफिनेटली करेल. या. ओके. सो ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर. सो हे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. सो इफ आम्ही आणि मोर व्हिडिओसाठी आम्ही स्टुडंट्सला घेऊन येतो. सो थँक्यू फॉर वॉचिंग.